नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मंडळी, कशा सर्व मजेत ना? आणि आपले व्हिडिओ पाहताय ना? धन्यवाद। पाहत रहा, आनंद घेत रहा कोकणातील लोककलेचा। आणि जर कोणी आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जुनेसुद्धा व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करीत आहोत। प्रेमाचे गाणं गायलंय, वरून वरून प्रेम। राधा आलेली आहे गोकुळात आणि असं प्रेमाने उचलून धरलंय, घरी घेऊन गेली आणि त्या ठिकाणी योग मायेनं मोठं केलं। राधा श्रीमंत होती, राधा श्रेष्ठ होती, तिचा कमीपणा कधीच करू नये। तो तुरेवाला किती असून आणि काय सांगितलं तरी राधा महानच होती। पण ती राधा कधी कधी जो प्रसंग यायचा त्या प्रसंगावरून बोलतोय आणि ती गोकुळात आली। यशोदा माईकडचं बाळ घेतलं, कृष्ण तानुला होता पाळण्यात आणि घरी घेऊन गेली, मोठं केलं। पप्पी घेतली, प्रेमाची बाळासारखी पप्पी घेतली आणि त्यानंतर मात्र आलेली तिच्या मनात असलेली काम वासना मी या भक्तीतून गातोय। काही शास्त्राला डाग लावणार नाही, तो माझा अधिकार नाही। बाळ कृष्ण जरी मी सान, माझा राजा इंदुरकर, माझा वर्गमित्र, 200 रुपयाचं पारितोषिक। बाळ कृष्ण जरी मी सान, मला भल्या बोऱ्याची जाण। माझं चुकलं, मी माफी मागणारा माणूस आहे। आता मगाशी बोलताना माझ्याकडून एक शब्द गेला, त्यासाठी सॉरी, आय माय सॉरी। बस बुवा, सॉरी, एक शब्द गेला माझ्याकडून चुकून, माणूस आहे मी। आणि म्हणून भल्या बोरं कळतं, एखादा शब्द गेला चुकून गेला आणि त्याबद्दल माफी। बाळ कृष्ण जरी मी सान, मला भल्या बोऱ्याची जाण। अग धान कुठं हाय सांग राधिके, काकल ठेवलीस गहाण। ज्या बारीत मी तुम्हाला पत्नीबद्दल म्हटलं होतं त्याचा अर्थाचा अनर्थ करू नका, पाप लागेल पाप। या शक्तितुर्यात किती भले भले आले आणि गेले, काही ठाण पत्ता लागला नाही। आणि तुम्ही सांगतात विका लांबोरीची बोरं कुठनं येतात, मी काय माझी बोरं काय यांना दाखवणार नाही आणि माझ्या काही गोष्टी त्या दाखवणार नाही। पण यांची नजर तशी अक्कल ठेवली काय? सचो मेरे बच्चो, माय डिअर संजय, तुम्हाला संजय म्हणू शकतो पण नांदा तालुक्यातले शाहीर आहेत। नांदा तालुक्यातली पकड मला माहिती आहे, साकोरी मला माहिती आहे। तुम्ही एकेरी भाषेत मला म्हणालात, मी तुम्हाला एकेरी भाषेत बोललो तर मला विचार, तुमचा सन्मान म्हणजे सन्मान करणार, पण तुमचं जे आज्ञा आहे त्या आज्ञेवर बोलणार। बाळ कृष्ण जरी मी सान, मला भल्या बोऱ्याची जाण। बाळ कृष्ण जरी मी सान, मला भल्या बोऱ्याची जाण। अग धान कुठं हाय सांग राधिके, काकल ठेवलीस गाण। धान कुठं हाय सांग राधिके, काकल ठेवलीस गाण। मला भल्या बोऱ्याची जाण, मला